दैवत आपण म्हणू शकतोय आणि कदंबकालीन जे मंदिर होतं सप्तकोटेश्वराचं 12व्या शतकामध्ये कदंबकालीन ते मंदिर होतं, पण त्याच्यानंतरच्या 1355 मध्ये त्या मंदिराचं उद्ध्वस्त झालेलं आहे. मुस्लिम राजकर्त्यांनी त्याची विध्वंस केला. त्याच्यानंतर आले आपले आणखीन हिंदू राजांनी त्याची पुनर्स्थापना केली. त्याच्यानंतर पोर्तुगीजांनी ते परत एकदा उद्ध्वस्त केले आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी 1668 साली इथं स्वतः येऊन त्या मंदिराची पुनर्स्थापना केली आणि त्याच्यानंतर परत एकदा ते जीर्ण झालेलं मंदिर परत एकदा जीर्णोद्धार आपल्या डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं परत एकदा हे काम चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. साधारण ते 7-8 कोटींचा खर्च करून परत एकदा ते जे ऐतिहासिक स्वरूप त्या मंदिराचं होतं त्याला कुठल्याही प्रकारचं वेगळं स्वरूप न देता अत्यंत पुराण कालापासून आलेल्या मंदिराप्रमाणेच त्याची डागडुजी करून अत्यंत सुंदर असा हे मंदिर केलेलं आहे. आज आपल्या गोव्यामध्ये त्या उद्घाटन समारंभासाठी श्रीमंत शेवेंद्र सिंह राजे आपल्याकडे आलेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वकच गोमंतकीयाच्या वतीनं स्वागत करीत आहे. शिवाजी महाराजांचे वंशज, शिवाजी महाराजांच्या पुण्य पावलांनी पावन झालेल्या या भूमीमध्ये परत एकदा शिवाजी महाराजांचे वंशज इथं आपल्यामध्ये आले आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. संपूर्ण गोमंतकीयांच्या वतीनं आणि शिवभक्तींच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील जे शिवाजी महाराजांनी बांधलेले गड आहेत तिथलं पवित्र जल घेऊन येणार आहेत आणि ते आलेलं आहे आणि त्यांचा जलाभिषेक होणार आहे. तसंच संपूर्ण गोव्यातील जी प्रसिद्ध मंदिरं आहेत त्यांच्या तळीतून एक शुद्ध पवित्र जल तिथं येऊन सप्तकोटेश्वर देवावर जलाभिषेक करण्यात येणार आहे. तरी संपूर्ण गोमंतकीयातील शिवभक्तांना आणि सप्तकोटेश्वर आपला आराध्य दैवत आहे जे भक्तगण आहेत, भाविक आहेत, त्यांच्याकडे विनम्र अशी मी विनंती करतोय की त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं आणि संध्याकाळी 4 वाजता जो आपला उद्घाटन सोहळा आणि लोकार्पण सोहळा आहे त्यासाठी त्यांनी आवर्जून उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती आहे. गोवामध्ये श्री सप्तकोटेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं मला गोव्याचे मुख्यमंत्री यांनी इथं मला निमंत्रित केलं. त्याबद्दल मी गोवा सरकार आणि गोवावासियांचं मनापासून आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता आणि इतिहासामध्ये याच्या नोंदी आहेत. त्याचा आधार घेऊन आज आमच्या घराण्यातील सातारच्या राजघराण्यातील व्यक्ती म्हणून मला इथं बोलवलं. नक्कीच मला पण फार मनापासून आनंद आहे. मला पण हा मनापासून बहुमान वाटतो की जे कार्य त्यावेळा साधारण 16व्या याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं तिथं जाण्याचा, दर्शन घेण्याचा आणि आज गोवा सरकारनं जे जीर्णोद्धाराचं काम केलेलं आहे त्याचा एक उद्घाटनाचा भाग होण्याची आज संधी मला मिळाली. तर नक्कीच मला मनापासून आनंद आहे.